नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आजचा जो मी प्रकार करणार आहे ना, तो पारंपरिक प्रकार आहे आणि नेमका कुठला प्रकार आहे हे मला माहित नाही, कारण साताराला गेलो तर ते म्हणतात हा प्रकार आमचा आहे। मग दुसऱ्या एका सातारावाल्याला विचारला, तो म्हणे नाही हा प्रकार आमचा नाही आहे। मग तिथे कोणीतरी कुठे तुमच्या मराठवाड्यामध्ये मला एक जण भेटला औरंगाबादला, तो म्हणे हा आमचा प्रकार आहे। नेमकं कुठला काय समजलं नाही, पण प्रकार अप्रतिम आहे। त्याला वेगवेगळी नाव आहे। कोणी म्हणतं लाटीवडी, कोणी म्हणतं लाठीवडी, कोणी म्हणतं लाटीवडी। नावं जरी वेगवेगळी असली तरी प्रकार मात्र अप्रतिम आहे, अफलातून आहे। चला सुरुवात करूया। लाटीवडी। चण्याच्या डाळीचं पीठ साधारण मी 2 वाट्या घेतला आणि त्यामध्ये 1-2 चमचे कणिक, हळद घालू 1 पाव चमचा, तिखट, चवीनुसार मीठ। याला व्यवस्थित एकत्र करायचं। एकत्र केल्यानंतर मग यामध्ये पाणी घालून भिजवायचं। नेहमीचा जसा आपण पोळीसाठी कणकेचा गोळा भिजवतो त्या पद्धतीने हे भिजवून घेऊ। आणि ह्याला आपण पाहिलं असेल की कुठेही तेल लावलेलं नाही आहे। तेल का नाही लावलं याचं कारण तुम्हाला थोड्याने सांगतो मी। थोडं तेल, यामध्ये जिरं, 1 चमचा बडीशेप, 2 चमचे तीळ, 4 चमचे कारळं, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे तुकडे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची। हे सगळं परतून घेऊ। हे खमंग परतून घ्यायचं आपल्याला। गॅस बंद करून मंद आचेवर याला भाजायचं आणि नंतर यामध्ये कोथिंबीर, मीठ, थोडी हळद, तिखट, हे सगळं मी गॅस बंद करून घालतो आहे जेणेकरून जळणार नाही। थोडंसं हिंग, थोडं आमचूर पावडर आणि गरम मसाला। आणि हा वाटलेला मसाला आपला, आणि असे गोळे तयार करून ही तांदळाची पिठी त्यावर याला आपण लाटून घेऊ। नेहमीच्या पोळीला कसं लाटतो त्या पद्धतीने। याला एक हलका पाण्याचा हात लावायचा, खूप जास्त पाणी नाही, आणि त्यावर हा मसाला। अशी ही वडी बनवून ठेवून द्यायची। या सगळ्या वड्या आपण तयार करून घेतल्या आहेत आणि या वड्या आपण अर्ध्या केल्या, कारण यात मावणार नाहीत। आणि आता हे जे पॅन आहे याला थोडंसं मी तेल लावतो आहे। याला आपण स्टीम करून घेऊ। याला एक 7 मिनिटं स्टीम करू आपण। क्या बात है, या व्यवस्थित शिजल्यात। याला आपण काढून घेऊ। मागाशी मी तुम्हाला म्हटलं की आपण कणिक किंवा याचं पीठ मळताना तेलाचा वापर करायचा नाही आहे। तो का समजलं का? तो जर केला असता तर या वड्या एवढ्या तुम्हाला पिवळ्या अशा ज्या दिसत आहेत त्या दिसल्या नसत्या।
त्या थोडा तेलकट दिसल्या असत्या किंवा काळपट दिसल्या असत्या। या पदार्थावर 2 प्रक्रिया होतात शिजण्याच्या, एक तर ही आता वाफवली, दुसरी तळण्याची। जेव्हा एका पदार्थावर 2 प्रक्रिया आपण करतो तर त्यावेळी तेल जास्त लागतं, कारण काय होतं की शिजल्यामुळे त्याचे जे कण असतात ते उघडले गेले आणि ते शिजलं आणि ते उघडलेल्या कणामध्ये मग ते तेल जातं, म्हणून मग त्या तेलकट होतात। अशा पद्धतीत त्या होणार नाहीत। या आपण थंड करू आणि नंतर कापूयात आणि वाफवल्यानंतर या आपण आपल्याला ज्या आकारात हव्या त्या आकारात कापून घेऊ। मी नेहमी तुम्हाला म्हणतो की फ्राय पावडर आणि मॅजिक फिल्टर ही जोडी आहे। ही जोडी जर तुमच्याकडे असेल तर त्याचे एवढे फायदे आहेत बघा वेगवेगळे। तर गंमत काय की तेलात आपण पदार्थ तळतो वेगवेगळे, कुठे कुठे काही पार्टिकल्स त्याच्यामध्ये राहतात आणि नंतर ते तेल आपण एकदा किंवा दोनदा वापरतो, पण फिल्टर वापरल्याने ते तेल तुम्ही 3दा 4दा वापरू शकता। अर्ध ते तेल घ्यायचं, अर्ध हे तेल। आणि या फिल्टरची गंमत काय आहे की गरम तेल असेल ते सुद्धा याच्यामध्ये गाळलं जातं। आपण करून पाहू या। एवढं पातळ, एवढं बारीक याच्यात छिद्र असतात आणि त्यातून आपण हे तेल जे आहे ते गाळून घेऊ। आता हे तेल गरम आहे, नुकतंच यामध्ये मी काहीतरी तळलेलं आहे। आणि हे गरम तेल जे आहे ते अशा पद्धतीने आपण गाळून घेतलं आहे। फ्राय पावडर, आता गरमागरम वाफाळत्या चहाबरोबर या लाटीव वडी जी आहे किंवा लाटी वडी याचा आनंद मी घेईन। तुम्हीसुद्धा आनंद घ्या आणि तो आनंद एकटे घेऊ नका, इतरांबरोबर शेअर करा आणि जमलं तर आमचं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। नमस्कार।